स्वच्छता समिति स्थापन झाली, स्वच्छतेच्या बाबतीत अभियान वारंवार घेतले गेले आहेत आणि पुढे इथून पुढे मोठ्या लोकांनी स्वच्छतेमध्ये सहभाग घेतला ही पण आजच्या दृष्टीने विशेष कौतुकाची बाब आहे। त्यानंतर प्रस्तुतचा आज आपण जे जमलेलो आहोत हे निबंध स्पर्धा आणि आठला जेव्हा व्यायाम करून बाहेर पडायचो अंगाला पूर्ण माती लागलेली असायची आणि गोदावरी स्नान करायचो असं 17-18 वर्ष कंटिन्यू केलं। बहुतेक जे पुण्य मिळालं त्याच्यामुळे मी आमदार झालो। त्याच्यामुळे गोदावरी जर म्हटली आपली तिचं महत्त्व वेगळं आहे आणि अशा गोदावरीच्या नित्य पूजा अर्चनाची आणि नित्य आरतीची योजना आज आपण करतो आहे आणि त्याच्यासाठी आमचे जयंतराव गायधनी असतील, मुकुंदजी खोचे असतील, भानुसे साहेब असतील, यांनी जे परिश्रम घेतले ते खरंच वाकाडण्याजोग्य आहे। पंचवटीकरण जुनं नाशिककर म्हणून जी काही आपल्याला गरज पडेल तिथं एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही नक्कीच उभे राहू। शासनाकडून जी जी गरज लागेल, कारण देवेंद्रजींशी मी जेव्हा बोललो तर त्यांनी एकच सांगितलं की जिथं जिथं तुम्हाला गरज पडेल तिथं मला सांगा, तुम्हाला कुठलीही गोष्ट कमी पडून न देण्याची जबाबदारी माझी आहे। त्याच्यामुळे एकदा त्यांनी शब्द दिला। आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ म्हणजेच इस्कॉन व आर्ट ऑफ लिव्हिंग या निमित्ताने गोदावरी आरती व निबंध स्पर्धेचे आयोजन केले होते। या कार्यात 125 पेक्षा अधिक कार्यकर्त्यांनी व शिक्षकांनी आपले अमूल्य योगदान दिले। या गोदा सेवकांनी अनेक शाळा व महाविद्यालयांमध्ये प्रचार केला। जिसे नाम दिया गया हर हर गोदा घर घर गोदा हर हर गोदा घर घर गोदा। जिस नासिक गांव के हम सब निवासी हैं और हमारे जीवन का सार है गोदा गोदावरी मैया, जिसके बारे में हमें आज के पीढ़ी को गोदावरी के बारे में जान लेनी है, महिमा से जोड़ना है। चला आपको हैरानी होगी, हमने 1000 से 1200 कॉल्स फोन कॉल के जरिए लोगों से का प्रचार किया और उन्हें गोदावरी मैया से जोड़ने की कोशिश। ऑफलाइन रजिस्ट्रेशन होने के कारण हमें नासिक वासियों से तो साथ मिला ही, उसके साथ साथ अलग अलग राज्यों और विदेशों से भी कॉल किए आए गए और वहां से भी पार्टिसिपेशन मिले, तो नासिक वालों के लिए बहुत बड़ी उपक्रम है कि नासिक अभिनव बाल विकास मंदिर या शाळेमधून आमचे आगळ्या वेगळ्या पद्धतीने स्वागत करण्यात आले। त्यांनी त्या विद्यार्थ्यांनी मैदानामध्ये धनुष्यबाणाच्या आकाराचे प्रकृती स्थापन करून त्याच्या बाणावर आम्हाला गोदा सेवकांना उभे केले व आम्हाला सांगितले की समोर उभे असलेले सर्व विद्यार्थी हा समुद्र आहे व गोदा त्या बाणावर उभे असलेले गोदा सेवक आता त्यांना मार्गदर्शन करणार आहे। तर असे हे अनुभव आम्हाला अत्यंत चैतन्यदायी असे वाटले। त्याबरोबरच सांगायला आनंद होतो की सिडको विभाग, पंचवटी विभाग यातील बऱ्याच विद्यार्थ्यांनी आमच्या गोदा सेवकांबरोबर शपथ घेतली की यापुढे आम्ही कोणत्याही प्रकारचे निर्माल्य, कचरा व नदी दूषित होईल असे कोणत्याला आनंद होतो की नाशिक महानगरपालिकेच्या बाहेर देखील ग्रामीण भागातून आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला। त्यामध्ये निफाड, रामाचे पिंपळस, पिंपळगाव, बसवंत, सुक्याने, ओझर, चिंचोली, चांदोरी, शिंदेपळसे या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी खूप चांगला सहभाग दाखवला। हे सांगण्यास अतिशय आनंद होतो की आम्ही शाळेला व महाविद्यालयाला एक वैदिक ग्रंथ भेट दिली, त्यामुळे या स्पर्धेला प्रचंड असा वेग मिळाला त्या ग्रंथांमुळे। तसेच दरवर्षी शासनाच्या व मनपाच्या अनेक NGOच्या माध्यमातून गोदावरीची स्वच्छता होतच असते, परंतु आम्ही प्रबोधन व जनजागृतीचा मार्ग अवलंबला व तो कायमस्वरूपी राहील याचा आम्ही विचार ठेवला। त्याबरोबरच त्याला यश देखील आले। त्याकरता आम्ही 125 गोदा सेवक 167 शाळांपर्यंत पोहोचलो। ते 167 शाळांमध्ये 62,000 विद्यार्थी व त्यांचे पालक यांच्यापर्यंत आम्ही याबद्दल जनजागृती केली व 3,000 निबंध व आरती प्राप्त केल्या। याचा आम्हा सर्व गोदा सेवकांना खूप खूप अभिमान वाटतो। धन्यवाद। हरर गोदा कत्नानी या सोहळ्याची रंगत वाढवली। ஆச்சாரம் அங்குள்ளம் வித்தேகரி எத்திர பாதமம் வந்தே ஸ்ரீகம் தினதாரணே பரமானந்த மாதம் ஸ்ரீ சைத்தன்ய விஷ்வம்।
गंगा गोदावरी मैया की जय। हर हर गोदा। सन्माननीय व्यासपीठ नासिक चे पदाधिकारी संघाचे पदाधिकारी इस्कॉन मंदिराचे आमचे अध्यक्ष आणि राम तीर्थ गोदावरी सेवा समितीचे अध्यक्ष उपाध्यक्ष आणि संबंध समिती मेंबर्स यांनी आम्हाला एक खूप सुंदर संधी दिली की गोदावरीची काहीतरी सेवा घडली पाहिजे। तर हे आमच्या उपकार आहे की आमच्याकडनं गोदावरीची काहीतरी सेवा घडते। तर त्या व्यक्तीने सांगितलं की आम्ही लातूरवरून आलेलो आहे आणि आम्हाला थोडी माहिती द्या तुमच्या नाशिकची आणि याची। मी त्यांना विचारलं तुम्ही काय करता, ते म्हणे मी शिक्षक आहे। कारण आमच्या डोक्यात गोदा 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 चाललं होतं, आम्ही शिक्षक भेटला नाही भेटला की झोपेत पण उभं करा, आम्ही तेच सांगू निबंध स्पर्धा आर्थिक स्पर्धा मुलांना सांगा। तुम्ही हैदराबाद वरून आणि बँगलोर वरून आलेले, आम्ही काम त्यांना जाऊन सांगितलं नाही तुम्ही या आमच्याकडे, तुम्ही भरा निबंध लिहा तुम्ही। पण जे जे गोदावरीशी कुठे ना कुठे कनेक्टेड होते, ज्यांनी कुठं ना कुठं गोदावरीचा आश्रय घेतला होता, त्यांना ती सद्बुद्धी झाली गोदावरीद्वारा आणि गंगेने त्यांना या सेवेत लावून घेतलं। अजून फार मोठं काम बाकी आपल्या समितीचं आणि जयंतरावांचा उद्देश की भाव जागृती अशी झाली पाहिजे की गोदावरी दिसली म्हणजे लोकांना आपल्या आईची आठवण झाली पाहिजे। आणि माझी दोन शब्द बोलू थांबतो। हर हर गोदा। मेहता, अमित हस्तेकर, अजित गडाक यांनी कृपया मंचावर यावं। पुढच्या ग्रुपने तयार राहावे अशी विनंती कर किसन गांगुर्डे। या सगळ्या निबंध तपासताना शिक्षकांची कसोटी खूप मोठी होती। संस्कूलमधले निबंध होते आमच्या भारतीदेव चंद्रात्रांनी आणि बाकीच्या शिक्षकांनी त्याकरता मोठं योगदान दिलं आहे। मराठी, इंग्लिश, उर्दू अशा अनेक भाषांमधून निबंध आले आणि मला सांगायला आनंद वाटतो की जवळपास 15 मुस्लिम विद्यार्थ्यांनी या निबंध स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे। ब्रह्मचारी आणि साधक यांचे आपल्या सहकार्याबद्दल समिती आभार मानते। गोदावरी आरती व निबंध स्पर्धेतून गोदा संवर्धनाबाबत जनजागृती करण्याचा मानस रामतीर्थ गोदावरी सेवा समिती, इस्कॉन आणि आर्ट ऑफ लिव्हिंग यांच्या या तीनही संस्थांच्या पुढाकारांनी संपन्न झाला। गोदावरी सेवा समिती हे ते जगून दाखवत आहे हिंदू कसा जगला पाहिजे संस्थाच्या जोमाने। ही संहिता समिती काम करून ते जगून दाखवित आहे म्हणून त्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि कार्यकर्त्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो। हे टोन डेटलं अधिवेशन अभिनंदन असं घेण्याचं काही कारण नाही, कारण ज्या संस्थेने बोलवलं आहे तिचं अभिनंदन घेणं असा एक सभा संकेत असतो, त्या संकेताने मी बोलत नाही। त्यांचं पुस्तक आहे वाय आय एम ए हिंदू, हे कोणाचं पुस्तक आहे, हे रमेश पंतक यांचं नाही किंवा रवी भुसारेंचं नाही, हे शशी थरूर यांचं पुस्तक आहे वाय आय एम हिंदू। संत निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुया। ओम शांति शांति शांति। भुजमंत्र म्हणूया। ओम सहना भवतु सहनो भुनक्तु सवीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ शान्ति शान्ति शान्ति। हरे कृष्ण हरि बोल। हरे कृष्ण हरि। श्रीमान नरसिंह कृपा बाबूजी की जय।